Hello, my friends. Once again, welcome to my channel. काही महत्त्वाची सामाजिक कौशल्य कोणती? समूहात असताना लक्षपूर्वक ऐकणे, भाषिक संवाद कौशल्य, अभाषिक संवाद कौशल्य, नेतृत्व गुण आणि दुसऱ्यांचे मन वळण्याचे कौशल्य इत्यादी. रोझनबर्गच्या मते स्वप्रतिष्ठा म्हणजे टिंबटिंब होय. स्वमूल्य. उच्च स्वप्रतिष्ठा असलेल्या व्यक्तींचे वैशिष्ट्य सांगा. इतरांना आवडतात, आकर्षक असतात, सामाजिक संबंध चांगले असतात, इतरांवर छाप पाडतात, सुखी समाधानी असतात, पुढाकार घेतात, आत्मविश्वास, ठामपणे विचार करणे, सकारात्मक वृत्ती, स्वतःला व्यक्त करण्याची क्षमता इत्यादी. व्यक्तीची समायोजनाची पातळी व दर्जा टिंबटिंब आणि वेळेनुसार बदलतो, प्रसंगानुसार. बोधात्मक दृष्टिकोनानुसार अपसामान्य वर्तनाचे कारणे सांगा. चुकीच्या आकलनामुळे व समजुतीमुळे व्यक्ती अपसामान्य विचार आणि वर्तन करते. डायसिसिस याचा अर्थ सांगा. विशिष्ट प्रकारचे मानसिक आघात सोसण्याच्या असमर्थतेमुळे मानसिक विकृतीची लक्षणे निर्माण होणे. टिंबटिंबला वादळाचा आणि तणावाचा काळ असे म्हणतात. किशोरावस्थेला. किशोरावस्थेमध्ये न्यूनगंड ही भावना का असते? कारण किशोरावस्थेतील मुले आणि मुली हे त्यांच्या बाह्यरूपाबद्दल जास्त सजग असतात, जसे रंग, उंची, वजन, बांधा, शरीराचा घाट इत्यादी. लैंगिक अभिमुखता म्हणजे काय? लैंगिक अभिमुखता म्हणजे किशोरावस्थेतील मुलींना किंवा मुलांना इतर व्यक्तींबद्दल असलेले शारीरिक आणि मानसिक आकर्षण होय. लैंगिक स्वसंकल्पना जेंडर आयडेंटिटी समजण्यासाठी 1974 साली टिंबटिंब यांनी मानसशास्त्रीय चाचणी विकसित केली. बेम. पुरुषी प्रधान लैंगिक लक्षणे असणाऱ्या व्यक्तीची वैशिष्ट्ये सांगा. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास, ठामपणा, धीटपणा, वर्चस्ववृत्ती, आत्मसंतुष्टता आणि यंत्रांची आवड इत्यादी. स्त्रीप्रधान लैंगिक लक्षणे असणाऱ्या किशोरांची वैशिष्ट्ये सांगा. त्यांच्यामध्ये पालनपोषणाची आवड असणे, भावना व्यक्त करणे आणि तदनुभूती दुसऱ्याविषयी कळवा. सुसमायोजित व्यक्तीचे निकष कोणते? सुसमायोजित व्यक्तीचे निकष स्वतःची जगाची वास्तव जाणीव, नवीन अनुभव स्वीकारणे, भावनिक बुद्धिमत्ता, सुदृढ नातेसंबंध, उच्च स्वप्रतिष्ठा, कृतज्ञता दाखवणे, दयाळूपणा, सहकार्य करणे, यश अपयश स्वीकारणे इत्यादी. सर्वप्रथम भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना टिंबटिंब साली मांडण्यात आली. 1964. सर्वप्रथम भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना टिंबटिंब यांनी वापरली. मायकेल बेलडॉक. भावनिक बुद्धिमत्ता या संकल्पनेचा विस्तार टिंबटिंब यांनी केला. डॅनियल गोलमन. भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे स्वतःच्या आणि दुसऱ्यांच्या भावना समजून घेणे, त्यातील भेद ओळखणे आणि त्या माहितीचा उपयोग आपले विचार आणि कृती ठरवण्यासाठी करणे होय, अशी व्याख्या कोणी केली? मेयर अँड सॅलोवी. भावनिक बुद्धिमत्तेच्या 4 क्षमता कोणत्या? भावना ओळखणे, भावनांचा योग्य उपयोग करणे, भावना समजणे आणि भावनांचे नियोजन करणे. उच्च भावनिक बुद्धिमत्ता असणाऱ्या व्यक्ती टिंबटिंब असतात. सुसमायोजित. आजच्या वेगवान जगात शिक्षणासाठी बुद्धिमत्तेपेक्षा टिंबटिंब महत्त्वाचे मानतात. भावनिक बुद्धिमत्ता. अपसामान्य वर्तनाचे मुख्य निकष कोणते? सामाजिकदृष्ट्या भिन्न, संख्याशास्त्रीयदृष्ट्या टोकाचे, नियमबाह्य वर्तन, व्यक्तिगत दुर्दशा, त्रास, मानसिक दुःख वेदना, दैनंदिन जबाबदाऱ्या पार पाडण्यास असमर्थ. अपसामान्य वर्तनाची व्याख्या मानसशास्त्रज्ञांनी कोणकोणत्या घटकाच्या आधारे केली? वर्तनाची तीव्रता, कालावधी, व्याप्ती आणि कार्यक्षमतेवरील परिणाम इत्यादी. विचलित वर्तन म्हणजे काय? जे वर्तन सामान्य व्यक्तीच्या विचारापेक्षा वेगळे, वस्तुस्थितीला अनुसरून नसलेले. सामान्य वर्तन म्हणजे काय? जेव्हा एका विशिष्ट प्रकारचे वर्तन समाजातील बहुतांश व्यक्ती करतात, तेव्हा त्या वर्तनाला सामान्य वर्तन असे म्हणतात. उत्क्रांतिवादी दृष्टिकोनानुसार मानवाच्या टिंबटिंब क्षमतांचा विकास करण्याचा प्रयत्न करणे. मूलभूत क्षमतांचा.
मनोविश्लेषणात्मक दृष्टिकोनानुसार व्यक्तीच्या अपसामान्य वर्तनाचे कारणे कोणते? व्यक्तीच्या अपसामान्य वर्तनाचे कारणे हे व्यक्तीचे अबोधमन, बालपणीचे अनुभव आणि इतर व्यक्तीशी असलेले परस्पर संबंध होय. समलैंगिकता म्हणजे काय? मुलाला मुलाबद्दल आणि मुलीला मुलीबद्दल शारीरिक व मानसिक आकर्षण वाटणे होय. ज्या किशोरांना त्यांच्या जीवनातील सामाजिक अपेक्षा पूर्ण करण्यासाठी व आव्हाने पेलताना कोणाचा आधार मिळत नाही, तेव्हा त्यांच्या टिंबटिंब वर्तनाची लक्षणे दिसू लागतात. अपसामान्य. आजच्या वेगवान जगात शिक्षणासाठी बुद्धिमत्तेपेक्षा भावनिक बुद्धिमत्ता का महत्त्वाची मानतात? कारण समायोजनासाठी भावनिक बुद्धिमत्ता ही क्षमता जास्त उपयुक्त ठरत आहे. भावनिक बुद्धिमत्तेचे 5 घटक कोणते? स्वजाणीव, स्वनियमन, स्वयंप्रेरणा, तदनुभूती आणि प्रभावी सामाजिक संबंध. तदनुभूती म्हणजे काय? स्वतःला संवेदना होणे, दुसऱ्याच्या जागी ठेवून त्यांच्या अनुभवांची जाणीव होणे म्हणजे तदनुभूती होय. सामान्य व्यक्तीची त्यांच्या जीवनातील कठीण प्रसंगी कुसमायोजित वर्तन का करते? कारण त्या व्यक्तीची अपयश किंवा वैफल्य सहन करण्याची क्षमता कमी असते. अपसामान्य वर्तनाचे टिंबटिंब मूलभूत दृष्टिकोन आहेत. 7. स्ट्रेस डायस्थेसिस प्रारूप म्हणजे काय? स्ट्रेस डायस्थेसिस प्रारूप म्हणजे मानसिक ताण निर्माण होण्यास जैविक, अनुवंशिक, नैसर्गिक आणि जीवनातील अनुभव परिस्थितीजन्य घटक जबाबदार असतात. अपसामान्य वर्तनाचे 7 मूलभूत दृष्टिकोन कोणते? जैविक, सामाजिक, सांस्कृतिक, वर्तनात्मक, उत्क्रांतवादी, मानवतावादी, मनोविश्लेषणात्मक, बोधात्मक. जैविक दृष्टिकोनानुसार अपसामान्य वर्तनाचे एक कारण व्यक्तीच्या मेंदूतील टिंबटिंब असमतोल असते. रासायनिक असमतोल. मानसिक स्वास्थ्य असणारी व्यक्ती टिंबटिंब असते. सुसमायोजित. अपसामान्य वर्तन म्हणजे काय? जेव्हा एखादी व्यक्ती ही सामान्य वर्तनापेक्षा खूप वेगळे वर्तन करते, तेव्हा ते वर्तन अपसामान्य म्हटले जाते. सामाजिक सांस्कृतिक दृष्टिकोनानुसार व्यक्तीच्या आकलनावर परिणाम करणारे घटक सांगा. भाषा, कला, सामाजिक मापदंड आणि सामाजिक रचना इत्यादी. व्यक्तीचे अपसामान्य वर्तन काही प्रमाणात सामान्य करण्यासाठी कोणत्या तत्वांचा वापर केला जातो? प्रबलन आणि शिक्षा या तत्वांचा.